नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत गोड पोहे। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी पोहे, अर्धा वाटीपेक्षा कमी गूळ घेतला आहे, छोटा चमचा वेलची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी किसलेले ओलं खोबरं, पोहे घेतले आहेत। आता आपण हे भिजून घेऊया। या पोह्यांचं पाणी जाण्यासाठी आपण गाळणीमध्ये पोहे ठेवले आहे। पोहे आता 5 मिनिटं असे ठेवून देऊया। पोहे भिजवल्यावरती 5 मिनिटं झाली आहे। आता आपण करायला घेऊया। खोबरं, गूळ, गूळ आणि खोबरं एकदम मिक्स करून घेऊया। गूळ खोबरं चांगलं मिक्स झालं आहे। आता पोहे घालून घेऊया। चिमूटभर मीठ, गोड पदार्थ करताना 1 चिमूटभर मीठ टाकलं की तो पदार्थ चांगला चविष्ट लागतो। वेलची पावडर मिक्स करून घेऊया। हे गोड पोहे आमच्या गावाला दिवाळीसाठी पहिल्या अंघोळीला बनवले जातात। हे खायला पण चविष्ट आहेत। हे तुम्ही नाश्त्यासाठी पण बनवू शकता। अशा प्रकारे तुम्ही हे गोड पोहे करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।